Audio Jungle. ओके, तर नमस्कार जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक फिशाहाट व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सुरुवातीलाच तुम्ही आता आपला डेमो बघितला असेल किंवा स्क्रीनवर पाहत असाल. आता अशा पद्धतीचा हे व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल, खूपच सोपा असणार आहे. फक्त व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे आणि तुम्ही अजून या व्हिडिओला एक लाईक केला नसाल, एक लाईक करून टाकायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला माहिती असते तर रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन खतरनाक फिशाहाट व्हिडिओ बनवतच असतो आणि त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे. त्यामुळे नोटिफिकेशन देखील तुम्ही ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. आणि काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तुम्हाला तर आपल्याला इन्स्टाला मेसेज करायचा आहे, तिथं आपण 100% रिप्लाय देतच असतो भावांनो. आणि अजून टेलिग्राम जॉईन केलं नसेल टेलिग्राम देखील जॉईन करून घ्यायचं, कारण की व्हिडिओमध्ये लागणारे मटेरियल वगैरे असते ते आपण तिथं पण प्रोव्हाइड करत असतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, टेलिग्राम पण जॉईन करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर भावना आता व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचं काय करायचं आहे, या दोन प्रीसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रीसेटला तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिले आहे. ठीक आहे, वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ठीक आहे, तिथून तुम्हाला आपल्या वेबसाईटवर जायचं आहे. सोबत या दोन प्रीसेट डाउनलोड करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये लागणारे मटेरियल सर्व डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर भावना आपल्याला काय करायचं आहे, या दोन प्रीसेट आता तुम्ही इम्पोर्ट केल्याच्या नंतर व्हिडिओ बनवताना तुम्हाला काय करायचं आहे, बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता बीटमार्कला ओपन केल्याच्या नंतर बघू शकता आपण या ठिकाणी लिरिक्स ऑलरेडी ॲड करून टाकलेली आहे. लिरिक्समध्ये इफेक्ट पण आपण ॲड केलेला आहे. ओके, या ठिकाणी काही तुम्हाला जास्त वगैरे चेंजेस करायचे नाही. ठीक आहे, तर सुरुवातीला आपल्याला करायचं काय, या ठिकाणी येऊन जायचं आहे स्टार्टिंगला आल्याच्या नंतर खाली बघू शकता प्लसचं बटन दिलं आहे, त्यावर क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी जे इमेजेस वापरत असणार तो इमेज या ठिकाणी एक आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, आता इमेज ॲड केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, या इमेजची साईज असणार आहे ते बघू शकता तुम्हाला बरोबर 12-26पर्यंत अशा पद्धतीने येऊन आपल्याला इमेजची साईज वाढून घ्यायची अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इमेजवर फिल म्हणजे तुमचा पूर्ण स्क्रीनमध्ये नसेल, इमेजवरती क्लिक करायचं आहे. वरती 3 डॉट दिले आहेत त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथून फिल कंपोजिशन एरियावरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. तुमचा इमेज बरोबर फुल स्क्रीनमध्ये होऊन जाईल. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, आता अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसमध्ये क्लिक करायचं आहे. खालच्या बाजूला तुम्हाला एक रेक्टँगल दिसत असेल हवाला, जस्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. आता याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. इथून स्ट्रीट्स टू कंपोज एरियावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, सॉरी आपल्याला काय करायचं आहे, इथून स्ट्रीट्स टू कंपोज एरियावर तुम्ही क्लिक करा अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला येऊन जायचं आहे इथं लास्टला, म्हणजे आपला जे इमेज आपण जिथपर्यंत वाढवला होता तिथपर्यंत येऊन जायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या इमेजेसला अशा पद्धतीने या रेक्टँगलला अशा पद्धतीने इथपर्यंत असं वाढून घ्यायचं. ओके, त्यानंतर भावना आपल्याला काय करायचं आहे, आता या रेक्टँगलवरती क्लिक करायचं आहे, कलर आणि फिलमध्ये जायचं आहे. या ठिकाणी ग्रेडियंटचं ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला हे मधातला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे अशा पद्धतीने. आणि मधातला ऑप्शन सिलेक्ट केल्याच्या नंतर हे जे ब्लॅक कलर असेल ते तुम्हाला अशा पद्धतीने इथे ठेवून घ्यायचं आहे. थोडंसं अशा पद्धतीने वाढवून घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, अशा पद्धतीने इतकं ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर या ब्लॅक कलरवर क्लिक करायचं आहे, मधातलं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. ब्लॅक कलर असणार आहे ते पूर्णपणे कमी करायचं आहे, की व्हाईट कलरवरती क्लिक करायचं आहे. इथून आपल्याला ब्लॅक कलर सिलेक्ट करायचा आहे आणि इमेजेस तुमचा खूप चांगल्या प्रकारे दिसेल अशा पद्धतीने या ठिकाणी याला तुम्हाला बरोबर सेट करून घ्यायचं आहे. ओके, अशा पद्धतीने तुमचं म्हणजे एकदम भारी दिसलं पाहिजे आपल्याला, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी आता इथून इतकं झाल्याच्या नंतर बॅक येऊन जायचं आहे. ओके, बॅक आल्याच्या नंतर हे जे इमेज असणार आहे सर्वात खाली घ्यायचं आहे आणि रेक्टँगल 2 आपण जे ॲड केलं असणार आहे ते तुम्हाला काय करायचं, या रेक्टँगलच्या खाली ठेवून घ्यायचं अशा पद्धतीने. बघू शकता आपल्याला आता इथं खूप भारी पद्धतीमध्ये दिसत असेल. ओके, इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला बरोबर 12-26पर्यंत यायचं आहे. प्लसमध्ये क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे.
या ठिकाणी जो फोटो तुम्ही वापरत असाल तो अशा पद्धतीने ॲड करायचा आहे, पुढच्या बीटवर यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट इथून अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. ओके, तर बस आता तुम्हाला अशा पद्धतीने सर्व शेवटपर्यंत इमेजेस ॲड करत घ्यायचं आहे बीटनुसार. ओके, तर आता मी या ठिकाणी सर्व इमेजेस एक वेळेस ॲड करून घेतो आणि नंतर पुढची प्रोसेस तुम्हाला सांगतो. ठीक आहे, इमेज फिल म्हणजे पूर्ण स्क्रीनमध्ये नसेल तर इथून फिल कंपोजिशन ग्रेआउटच्या अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं. ओके, आता अशा पद्धतीने सर्व इमेजेस तुम्ही ॲड करून घ्या. तर मी इथं लवकरात लवकर सर्व इमेजेस ॲड करून घेतो एक वेळेस. तर ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व इमेजेस शेवटपर्यंत ॲड करून घेतलेले आहेत भाऊन. ठीक आहे, अशा पद्धतीने आता इमेजेस ॲड करून घेतल्याच्या नंतर आपल्याला सरळ इथून बॅक बटनाचा वापर करून अशा पद्धतीने बॅक येऊन जायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर जे काही तुम्हाला SHEKH इफेक्ट दिला असणार आहे मी त्याला ओपन करायचं आहे. आता ओपन केल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी 2 इमेजेस असणार आहेत. तर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी सुरुवातीच्या इमेजमध्ये जायचं आहे. प्रिसेटचं ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल आणि हे अलाइट मोशन नसेल तुमच्याजवळ तर यार आपल्या टेलिग्रामवर चालले जा, तिथं तुम्हाला हे अलाइट मोशनचं नवीन व्हर्जन भेटेल, त्याला तुम्हाला घेऊन घ्यायचं. ठीक आहे, त्यामध्ये प्रिसेटचं ऑप्शन भेटेल, त्यामध्ये यायचं आहे. आणि या ठिकाणी जर तुमच्या ऑलरेडी कोणते प्रिसेट तुम्ही इथे इनपुट केले असेल, इफेक्ट इथे इनपुट केले असेल तर याला तुम्हाला इथून सरळ डिलीट करून टाकायचं आहे अशा पद्धतीने. ओके, अशा पद्धतीने आता इफेक्ट डिलीट करल्याच्यानंतर पुन्हा या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, प्रिसेटमध्ये जायचं आहे, सेव्ह स्टाईल ह्याच प्रिसेटवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे, रिनेमवरती क्लिक करायचं आहे. इथून जे हवं आहे ते तुम्हाला एक नाव देऊन टाकायचं आहे. आपण याला इफेक्ट 1 नाव देऊया. ठीक आहे, इफेक्ट 1 अशा पद्धतीने नाव द्यायचं आहे, डनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या इमेजवर यायचं आहे, याच्यावर अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, प्रिसेटमध्ये जायचं आहे आपल्याला आणि इथून सेव्ह ॲज प्रिसेटवर क्लिक करून रिनेमवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण इफेक्ट 2 नाव देऊया. ठीक आहे, इफेक्ट अशा पद्धतीने 2 देऊन डनवरती क्लिक करायचं आहे. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी 4 CC प्रिसेट मी तुम्हाला दिली असेल, 3च असणार आहे, एक रेक्टँगल असणार आहे, त्याला सिलेक्ट करायचं आहे. इथून आपल्याला कॉपी 4 लेअर करून घेतल्याच्या नंतर बॅक येऊन जायचं आहे. ओके, अशा पद्धतीने त्यानंतर आपल्याला बीटमार्कला ओपन करायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला पेस्ट 4 लेअर अशा पद्धतीने करून टाकायचं आहे, म्हणजे आपले बॉर्डर वगैरे या ठिकाणी लागून जाईल. त्यानंतर इथे यायचं आहे, इथं आल्याच्या नंतर बघू शकता जे सुरुवातीचा इमेज असेल त्यावर क्लिक करायचं आहे, प्रिसेटमध्ये जायचं आहे आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे, इफेक्ट 2 वरती आपल्याला जस्ट अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्या या ठिकाणी एक इफेक्ट लागून जाईल भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीने इफेक्ट 1 या ठिकाणी अप्लाय होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला करायचं काय, ज्या ठिकाणी मी तुम्हाला डबल बीट ॲड करून दिली असणार आहे तिथे यायचं आहे, प्रिसेटमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट 2 वर अशा पद्धतीने अप्लाय करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर खूप सोपा असणार आहे, अशा पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. नंतर ज्या ठिकाणी मी तुम्हाला 2 बीट ॲड करून दिली असणार आहे तिथे येऊन आपल्याला जस्ट इफेक्ट 2 अशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे, म्हणजे सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, इतकं सोपं आहे, बाकी विषय काही नाही. तर या ठिकाणी आपण जे या इमेजेसला आपण पेस्ट केला होता तर हे इमेजेस फुल स्क्रीनमध्ये नाही, तर मी याच्यावर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती एक वेळेस क्लिक करतो. ओके, तर त्यानंतर आता बघू शकता या ठिकाणी आपले डबल बीट असणार आहे. तर या ठिकाणच्या इमेजेसला पण आपल्याला काय करायचं आहे, हे इफेक्ट 1 अशा पद्धतीने अप्लाय करून टाकायचं आहे. ओके, अशा पद्धतीने आता तुम्हाला हे शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे. तर आता मी या ठिकाणी का तुम्हाला सर्व शेवटपर्यंत करून दाखवत नाही, तुम्हाला अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. CC प्रिसेटचा एक्स्ट्रा पार्ट असेल भावनो अशा पद्धतीने सिलेक्ट करून इथून कट करून घ्या तुम्ही. ठीक आहे, त्यानंतर बाकीचे आता जे काय आपले इमेजेस राहिले असणार आहे त्या सर्व इमेजेसला आता आपल्याला इफेक्ट 2 पेस्ट करायचा आहे. त्यासाठी जस्ट आपल्याला इमेजमध्ये जायचं आहे, प्रिसेटमध्ये जाऊन इफेक्ट 2 ओके अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यानंतर बस इतकं सोपं आहे, काही विषय नाही त्यामध्ये, इतकंच आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे सर्व शेवटपर्यंत. त्यानंतर मी जे का तुम्हाला PNG वगैरे दिली असेल त्याला तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे या ठिकाणी आणि नंतर आपल्याला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. तर सेव्ह करण्यासाठी आपल्याला करायचं काय, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओची साईज 720 ठेवायची आहे इथून तुम्हाला आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओला सेव्ह करून घ्यायचं आहे फोनच्या गॅलरीत. तर इतका सोपा व्हिडिओ होता, नक्की आवडला असेल, एक लाईक झालंच पाहिजे भावनो.